श्री स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्तांनी आज आपण खंडोबा म्हणजे मल्लारी मार्तंड यांचा मंत्र पाहणार आहोत खंडोबा म्हणजे मल्लारी किंवा मार्तंड भैरव हा संकटाचा नाश करणारा आणि भक्तांना समृद्धी देणारा देव मानला जातो खंडोबाच्या भक्तीने आर्थिक संकटातून मुक्ती मिळते आजचा हा मंत्र खंडोबाचा शक्तिशाली मंत्र आहे या मंत्राचा रोज एकशे आठ वेळा जप केल्यास किंवा रोज सकाळी फक्त पाच मिनिटे ऐकल्यास खंडोबाची कृपा प्राप्त होते आणि तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात या मंत्राने तुमच्या आर्थिक चिंता दूर होतील आणि खंडोबाची कृपा तुमच्या जीवनात येईल खंडोबा हा फक्त संकटाचा नाशक नाही तर समृद्धीचा दाता आहे आणि धनप्राप्तीचा दाता आहे स्वामी भक्तांनो तुम्हाला एखादी इच्छा पूर्ण करायची असेल तर खंडोबाच्या मूर्तीसमोर तुपाचा दिवा लावून हा मंत्र रोज एकशे आठ वेळा जप करा तुमची कोणतीही इच्छा असू द्या तात्काळ ती इच्छा लगेच पूर्ण होईल तुम्ही अनुभव घ्या आणि आम्हाला सांगा चला तर मग श्रद्धेने हा मंत्र ऐका मंत्र ऐकता ऐकता कमेंट बॉक्समध्ये श्रीमल्लारी मार्तन टाईप करा चैनल वरती नवीन आल तर चैनल सब्सक्राइब मात्र जरूर करा ओम रीम श्रीम मल्लारी नाथाय नम ओम रीम श्रीम मल्लारी नाथाय नम ओम रीम श्रीम मल्लारी नाथाय नम ओम रीम श्रीम मल्लारी नाथाय नमः ओ ॐ ह्रीं श्रीं मल्लारिनाथाय नमः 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 ॐ ह्रीं श्रीं नमः ॐ ह्रीं श्रीं मल्लारिनाथाय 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 नमः ॐ ह्रीं श्रीं मल्लारीनाथाय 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 नमः ॐ ह्रीं श्रीं मल्लारिनाथाय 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 नमः ॐ ह्रीं श्रीं मल्लारिना मल्य नमः ॐ ह्रीं श्रीं मल्लारिनाथाय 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 नमः ॐ ह्रीं श्रीं नमः ॐ ह्रीं श्रीं मल्लारिनाथाय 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 नमः ॐ ह्रीं श्रीं नमः ॐ ह्रीं श्रीं मल्लारिनाथाय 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 नमः